Okay, so students, have a very nice morning to one and all, and I wish you a very warm welcome. So today we are going to learn second important point of this first chapter, that is the structure and properties of water, because water is indispensable and necessary molecule for the survival of whole organisms or a whole planet. Okay, because in planet also water is in maximum amount, and in our body also water plays immense important role. Okay, so as far as the structure of water is concerned, first of all we shall study the structure of water. Okay, how that their tetrahedral structure is made. Okay, how their bonding pattern is there, because yesterday we studied the bonds. Okay, all types of bonds which are found, all types of chemical bonds which are found in the biomolecules. So today we shall get introduced with the structure of water molecule along with the general properties, because in separate lecture we are going to learn the physical properties and chemical properties of water. But as far as this point is concerned, we shall learn some basic properties of water, okay, and the structure, chemical structure of water. So let's start with the first slide here. Importantly, that is nothing but your, okay, I will just proceed this slide next, that water is an essential for life. It covers 2/3 of earth's surface. Prithvicha don tritiyansh bhag jo ahe to water ne kay kela jato cover kela jato, and every living thing is depend on upon it, every living thing. So the human comprised of over 70% of water. 70. Kya chala audio nahi hai baki to nahi to ka ho sir tola yeto navnat gursal tumcha he kay tumcha he check karav lagel microphone kiwa headphone headphone kadun ba kiwa headphone vapurun ba duni jara thoda sa bag baki to nahi to ka baki je kon kon ahet रितिका शेलार तुम्हाला येतोय का? वैष्णवी दाबाडे तुम्हाला येतोय का? येतोय. ओके चला, म्हणजे नवनाथचा प्रॉब्लेम आहे, तर तुम्ही काय करा चेक करा थोडस. ओके चला येतोय. ओके okay fine. So as we are learning here, the human body is comprised of 70%. Jar apan prithvi cha vichar kela tar 2/3 jo ahe bhag panana vedlela ahe vyaplela ahe, ani jar human body cha jar apan vichar kela tar 70% chi human body ahe ki 70% mhanje 65 te 70% he fakt water, mhanje jar tumche 100 kilo jar vajan asel tar 70 kilo he vajan je ahe te fakt panana त्याचं वजन असतं. ओके, अँड इट इज अ मेजर कॉम्पोनंट ऑफ मेनी बॉडी फ्लुइड्स इन्क्लुडिंग ब्लड, यूरिन अँड सलायवा. ओके, सो इन ऑल स्पेशली द ब्लड इज ऑल्सो हॅविंग द 55% ऑफ वॉटर अँड 45 रिमेनिंग परसेंटेज ऑफ द कॉम्पोनंट्स आर ऑक्युपाइड बाय द ब्लड कॉर्पस्कल्स अँड सम अदर डिझॉल्व सोल्युट्स इन इट. ओके, अँड सलायवा, ओके, इट इज हॅविंग सलायवरी एन्झाइम्स अँड ऑल which starts the digestion right from the moment when we take the food inside our mouth. javes apan ja kshanala apan apan annacha ghas aplya tonda madhe gheto tya vele pasunach saliva madhle enzymes apla digestion kiwa pachan suruvat kartat, parantu pani, okay, because it is equipped with the water, that's why it is possible for all of us to digest, to start the digestion, right? So here, after getting introduced with this, it is very important to know the structure of water molecule. As you can see, the here the two hydrogen molecules, wait a minute, yes, can you see me comfortably now? You're fine, thank you. So the two hydrogen molecules and one oxygen molecule, okay, as far as their bonding pattern is concerned, it is very important to understand that how their bonding pattern occurs. Okay, what type of bond is found within the water molecule and what type of bonds found
इन बिटवीन द वॉटर मॉलिक्यूल, एका वॉटर मॉलिक्यूल मध्ये म्हणजे एच टू ओ मध्ये कोणत्या टाइपचा जो बॉन्ड असतो एच टू ओ मध्ये, आणि आपल्याला बघायचं एच टू ओ ए मध्ये कोणता बॉन्ड असतो एच टू ओ ए मध्ये. म्हणजे विदिन म्हणजे वॉटर मॉलिक्यूलच्या आतमध्ये. हे स्ट्रक्चर समजण्यासाठी सगळं आपल्याला स्ट्रक्चर समजून घ्यायचंय, कारण पाण्याच्या एका एक ग्लास पाणी आहे ओके, त्याच्यामध्ये किती मॉलिक्यूल असतात माहितीये तुम्हाला? हॅव यू एव्हर इमॅजिन, हॅव यू एव्हर थॉट अबाउट इट? नो. अरे एक ड्रॉप ऑफ वॉटर मध्ये किती असतं वॉटर ते आपण बघणारच आहोत बेसिक प्रॉपर्टीज मध्ये. कारण पहिली प्रॉपर्टी, बेसिक प्रॉपर्टी असणाऱ्या वॉटर मॉलिक्यूलची, दॅट वॉटर मॉलिक्यूल इज व्हेरी स्मॉल. ओके ओके, लेट इट बी. नाउ टू हायड्रोजन मॉलिक्यूल्स, ईच ऑफ दॅट हायड्रोजन मॉलिक्यूल gets bonded with the one oxygen atom, because this one oxygen atom is having what we can say requirement of the two electrons, and hydrogen is one, so their octet can be completed. So water is formed when two hydrogen atoms bond to one oxygen atom. And what is the atomic weight of water? That 18 total atomic weight of one H2O. कारण आता सगळे एच टू, असे एच टू मॉलिक्यूल किती असतील एक क्युबिक मिलीमीटर मध्ये वगैरे, ते सुद्धा बघणार आहोत आपण. नंबर ऑफ वॉटर मॉलिक्यूल्स इन वन ड्रॉप ऑफ द वॉटर, इन वन टायनी ड्रॉप ऑफ द वॉटर ओके, ते आपण बघणार आहोत. आता टोटल ऍटॉमिक वेट जे आहे ते 18 डाल्टन आहे. वन मॉलिक्यूल ऑफ वॉटर जे आहे त्याचं आपण बघू शकतो की दिस इज अ ऑक्सिजन अँड टू हायड्रोजन ऍटम कसे कनेक्ट आहेत. त्यांच्यामध्ये जर आपण बघितलं टेट्राहायड्रल स्ट्रक्चर जर बघितलं ओके, so here you can say the structure of the electron surrounding the water. Ata baka HOH asa bond ahe okay, ha yancha madla, ata within water molecule madla structure apan baghtoy. Don water molecule cha madla bond apan baghnar ahotach, parantu tyacha agodar importantly apan kay baghnar ahot, ekka water molecule mhanje don water molecule madla bond hydrogen bond asto, पण एका वॉटर मॉलिक्यूल मधील जे दोन बॉन्ड्स आहेत एच आणि ओ च्या मध्ये, परत ओ आणि एच च्या मध्ये, एच एच च्या मध्ये बॉन्ड नाहीये. आता एच आणि ओ च्या मध्ये जो बॉन्ड आहे पहिला, आणि परत ओ आणि एच च्या मध्ये जो बॉन्ड आहे, त्या बॉन्ड, त्या बॉन्डिंग मुळं जे वॉटर मॉलिक्यूलचं जे स्ट्रक्चर असतं ओके, दुसरा वॉटर मॉलिक्यूल जर आपण बघितला तर टेट्राहायड्रल सारखं किंवा पिरामिडल स्ट्रक्चर त्याचं तयार होतं ओके. आता जो अँगल आहे कशामधला बघा, कोणता अँगल बघतोय आपण इथं, एच आणि ओ मधला राईट. तर तो हिअर किती आहे त्याचा अँगल, 109.47 degrees, 109.47 degrees ओके. धिस मच ऑफ अँगल इज फाउंड इन इट, म्हणजे मोर दॅन 90% आहे ओके. काटकोनापेक्षा तर हा जास्तच आहे. हा अँगल, हा जो नंबर आहे तो तुम्ही ध्यानात ठेवा. सो देर इज अ ग्रेट कॉन्सन्ट्रेशन ऑफ इलेक्ट्रॉन्स अराउंड द न्यूक्लियस ऑफ ऑक्सिजन ओके, दॅन अराउंड दी हायड्रोजन. म्हणजे हायड्रोजन पेक्षा जास्त इलेक्ट्रॉनचं कॉन्सन्ट्रेशन कशाच्या अराउंड असतं, कशाच्या अराउंड असतं, ऑक्सिजनच्या अराउंड असतं. कारण ऑक्सिजन हा इलेक्ट्रोनिगेटिव्ह आहे आणि वॉटर हा पोलार मॉलिक्यूल आहे, ध्यानात ठेवा. पोलार मॉलिक्यूल कधी तयार होतं, एक पॉझिटिव्ह असेल आणि एक निगेटिव्ह असेल तर पोलार होतं. दोन्ही निगेटिव्ह असतील किंवा दोन्ही पॉझिटिव्ह, एच टू थोडक्यात एच आणि एच मध्ये जर बॉन्ड असेल, सपोज एच टू मध्ये तर एच आणि एच मध्ये बॉन्ड नसतो, परंतु एच आणि एच मध्ये जर बॉन्ड होत असेल तर त्याला काय म्हणायचं, म्हणजे तो नॉन पोलार आहे, नॉन पोलार ओके. निगेटिव्ह मध्ये असेल ओ टू, हा काय आहे, नॉन पोलार आहे. पण एच टू ओ हा पोलार आहे. एच टू सेपरेट जर आपण केला, ओ टू जर आपण सेपरेट केला सपोज, तर ते नॉन पोलार होतील. परंतु एच टू ओ जर असेल ओके तर पोलार होईल. आणि इलेक्ट्रोनिगेटिव्ह ऍटम जो असतो ओके, पोलार कधी तयार होतं, एक इलेक्ट्रोनिगेटिव्ह आणि एक इलेक्ट्रो पॉझिटिव्ह ऍटम मध्ये जर बॉन्ड एस्टॅब्लिश होत असेल, एक्झिस्ट होत असेल, तर त्याला पोलार म्हणतात. परंतु ऑक्सिजन हा इलेक्ट्रोनिगेटिव्ह आहे. जरी बॉन्ड त्यांच्या दोघांमध्ये तयार होत असला, जरी इलेक्ट्रॉन शेअर होत असेल दोन्ही दोघांचे एकमेकांशी, तरी सुद्धा त्या ऍटम कडे किंवा एलिमेंट कडे इलेक्ट्रॉन जास्त खेचले जातात की जो इलेक्ट्रोनिगेटिव्ह असतो. तर ऑक्सिजन जो आहे, ऑक्सिजन तो काय आहे, इलेक्ट्रोनिगेटिव्ह आहे. Therefore, the hydrogen end is slightly positive and the oxygen end is slightly negative. Okay? Ata yatla mahatvacha structure baddal bolayche mhatla tar water is polar. Polar molecule jar tyamadhe takle apan, panyamadhe polar kontahi asu de,
त्यांच्या बरोबर त्याला ते काय करतात, डिझॉल्व्ह करतात. बघा आता द ऑक्सिजन एंड ऍक्ट्स ऍज अ निगेटिव्ह एंड अँड हायड्रोजन एंड जो आहे तो ऍक्ट ऍज अ पॉझिटिव्ह एंड. आणि 105 degrees कशामध्ये आहे, हायड्रोजन आणि हायड्रोजननं जो इथं बॉन्डिंग केलेली आहे ऑक्सिजनशी, त्या बॉन्डिंग मुळे जो अँगल तयार झालाय तो 105 degrees आहे. आणि ऑक्सिजन आणि दुसरा हायड्रोजन बरोबर जो होतो, टेट्राहायड्रल स्ट्रक्चर कशामुळे तयार होतं, 109.47, दोन H2O मॉलिक्युल मधला जो अँगल आहे तो 109.47 degrees आहे. आणि विदिन एका वॉटर मॉलिक्युल मधला जो अँगल आहे तो 105 degrees आहे, हे ध्यानात घ्या. ओके, तर वॉटरला पोलार कोण करतं, कॉजेस द वॉटर टू बी पोलार. वॉटरला सॉरी वॉटरला पोलार करण्यामागचं कारण काय आहे, दॅट ऑक्सिजनचा एंड जो आहे तो निगेटिव्ह आहे, हायड्रोजनचा एंड जो पॉझिटिव्ह आहे, लाईक अ मॅग्नेट. ओके ओके, सो व्हॉट इज पोलार, सो ऑलरेडी आय टोल्ड यू अबाउट द डेफिनेशन ऑफ इट, दॅट ऑक्सिजन मॉलिक्युल्स कॅन बी ग्रुप्ड ऍज पोलार ऑर नॉन पोलार मॉलिक्युल्स. द अरेंजमेंट ऑर जिओमेट्री ऑफ द ऍटम्स इन सम मॉलिक्युल्स इज सच that one end of the molecule has positive electrical charge and one has an other side has negative electrical charge. Okay, if this is the case, the molecule is called polar molecule. Ek positive ek negative asel tar polar manje, meaning that it has electric poles, don vegvegle poles ahet manun polars. Otherwise asa nasel tar te it is non polar. Now see bonding, ata ya teen water molecule me दाखवलेले आहेत, H2O यांची बॉन्डिंग कशी होती, बॉन्डिंग सध्या मी यातली काय केलेली आहे, हाईड केलेली आहे. अँड नाऊ हिअर यू कॅन सी द बॉन्डिंग लाईक धिस. ओके, युजली आपल्याला असं दिसतात H2O मॉलिक्युल एवढे असतात, टेट्राहेड्रल बघा कसं स्ट्रक्चर तयार झालेलं आहे. ओके, 105 degrees कशामध्ये आहे, हिथं माझा कर्सर दिसतोय ना तुम्हाला, 105 degrees हिथं आहे. आणि 109 कुठं आहे, 109.47 हिथं आहे, समजलं का. आता हे जे आहे ओ इलेक्ट्रोनिगेटिव्ह इलेक्ट्रो पॉझिटिव्ह मधला जो बॉन्ड आहे तो पोलार कोवॅलेंट बॉन्ड आहे. आणि हायड्रोजन बॉन्ड कुठला आहे, हायड्रोजन बॉन्ड द हायड्रोजन बॉन्ड इज फाउंड द ऑक्सिजन ऑफ वन वॉटर मॉलिक्युल गेट्स बॉन्डेड विथ द हायड्रोजन ऑफ अनदर वॉटर मॉलिक्युल. एका वॉटर मॉलिक्युलचा ऑक्सिजन अँड दुसऱ्या वॉटर मॉलिक्युलचा हायड्रोजन, ज्या वेळेस बॉन्डिंग करतात त्यावेळेला त्याला हायड्रोजन बॉन्ड म्हणतात. ओके, इथं हायड्रोजन बॉन्ड आहे, पण पाण्याच्या एका मॉलिक्युलच्या आतमध्ये काय असतं, पोलार कोव्हॅलेंट बॉन्ड. हा जो बॉन्ड आहे निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह मधला, ओके, हा एकाच ऑक्सिजनचा एकाच सॉरी एकाच वॉटर मॉलिक्युलचा ऑक्सिजन आहे आणि एकाच वॉटर मॉलिक्युलचं काय आहे, हायड्रोजन आहे. ओके, डेल्टा निगेटिव्ह डेल्टा पॉझिटिव्ह म्हणजे काय आहे, निगेटिव्ह चार्ज आहे ना, निगेटिव्ह चार्ज आहे हा. तर मला सांगायचंय काय तुम्हाला इथं महत्वाचं, की एका वॉटर मॉलिक्युल मध्ये पोलार कोव्हॅलेंट बॉन्ड असतो आणि दोन वॉटर मॉलिक्युल मध्ये हायड्रोजन बॉन्ड असतो. हे समजलं का, हे कारण हे स्ट्रक्चर समजण्यासाठी हे खूप इम्पॉर्टंट आहे, हे स्ट्रक्चर समजण्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. समजलं का आतापर्यंतच, विदिन वॉटर मॉलिक्युल म्हणजे काय आणि बिटवीन वॉटर मॉलिक्युल म्हणजे काय. विदिन म्हणजे च्या आत आणि बिटवीन म्हणजे च्या मध्ये. सेम वॉटर मॉलिक्युलच्या मध्ये त्याला काय म्हणायचो आपण, विदिन. आणि बिटवीनला काय म्हणायचं, बिटवीनला काय म्हणायचं, च्या मध्ये. ओके, दोन डिफरंट वॉटर मॉलिक्युल मध्ये, सेम वॉटर मॉलिक्युल जर एक असेल सिंगल त्याला म्हणायचं विदिन. त्याच्यामध्ये काय असतं, पोलार कोव्हॅलेंट बॉन्ड असतो. आणि दोन वेगवेगळ्या वॉटर मॉलिक्युल मध्ये काय असतं, हायड्रोजन बॉन्ड असतो. समजलं का हे, लवकर चॅट करा. इज इट क्लिअर फॉर वन अँड ऑल सो फार, आतापर्यंत क्लिअर आहे का. क्लिअर आहे, येस. ओके, चला, अजून कोण आहेत, चला करायचं प्रोसीड पुढं. ओके, आता पुढं आहे, दी हायड्रोजन बॉन्ड्स एक्झिस्ट बिटवीन दी वॉटर मॉलिक्युल्स. बिटवीन दी वॉटर मॉलिक्युल्स म्हटले, विदिन नाही म्हटलेलं, बिटवीन वॉटर मॉलिक्युल्स आहे. तर दोन वॉटर मॉलिक्युलच्या मध्ये बघा, हे टेट्राहेड्रल स्ट्रक्चर तयार झालेलं आहे. फॉर्म्ड बिटवीन हा हायली इलेक्ट्रोनेगेटिव्ह ऍटम लाईक ऑक्सिजन इन अनदर वॉटर ऑफ अ पोलार मॉलिक्युल अँड अ हायड्रोजन. ओके, सो दिस इज हाऊ यू कॅन सी द हायड्रोजन बॉन्ड एक्झिस्ट इन बिटवीन दोन वेगवेगळ्या वॉटर मॉलिक्युल मध्ये, डिफरंट वॉटर मॉलिक्युल मध्ये काय असतं,
हायड्रोजन बॉन्ड असतो जे आपण बघितलेलं आहे, आणि तो तुम्हाला स्ट्रक्चर दाखवलेलं त्याचा फक्त दोन वॉटर मॉलिक्युल घेऊन. ओके, आता हा जो हायड्रोजन वॉटर बॉन्ड असतो तो वीक असतो ऍक्च्युली, पण खूप सारे वॉटर मॉलिक्युल जर एकत्र जमा झाले तर तो मात्र काय होतो, स्ट्रॉंग होतो. सिंगली, ओके, इफ यू सी द सिंगल हायड्रोजन ऍटम देन इट इज वीक बॉन्ड, बट इट इज स्ट्रॉंग इन ग्रेट नंबर्स. कारण एका जे आहे ग्लास मध्ये किती पाण्याचे वॉटर मॉलिक्युल असतील, ओके, हे सांगता येत नाही. कारण एका ड्रॉप मध्ये किती असतात, सहाच्या वर किती झिरोज आहे ते तुम्ही पुढे बघालच. ओके, हळूहळू समजून घ्या, राईट फ्रॉम बेसिक्स आपण हे स्टडी करतोय. ओके, सो इंटरॅक्शन बिटवीन वॉटर मॉलिक्युल्स. नाऊ हे तर तुम्ही बघितलेलं आहे दॅट निगेटिव्ह ऑक्सिजन एंड ऑफ वन वॉटर मॉलिक्युल इज अट्रॅक्टेड टू द पॉझिटिव्ह हायड्रोजन एंड ऑफ अनदर वॉटर मॉलिक्युल टू फॉर्म हायड्रोजन बॉन्ड. तर हायड्रोजन बॉन्ड आणि पोलार कोवॅलेंट बॉन्ड हे समजलं का? पोलार कोवॅलेंट बॉन्ड कशामध्ये असतात, विदिन असतात का बिटवीन असतात? लवकर सांगा चार्टमध्ये. पोलार कोवॅलेंट बॉन्ड हे विदिन वॉटर मॉलिक्युल असतात का बिटवीन वॉटर मॉलिक्युल्स असतात? चला लवकर लवकर बोला. पोलार कोवॅलेंट बॉन्ड, पोलार कोवॅलेंट बॉन्ड हे विदिन असतात का बिटवीन असतात? विदिन का बिटवीन? विदिन का बिटवीन? लवकर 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 बोलायचं. हे विदिन असतात, व्हेरी गुड. अँड इन बिटवीन काय असतात? हायड्रोजन बॉन्ड असतात. गुड गुड. आता बघूया पुढं, यामध्ये इंटरॅक्शन मध्ये पुढचं स्टेटमेंट आहे महत्वाचं, दॅट स्टेट्स ऑफ वॉटर जे आहेत वेगवेगळ्या स्टेटमध्ये किंवा अवस्थामध्ये वॉटर मिळतो, आणि हा फक्त एकच असा द्रव किंवा एकच असा सबस्टन्स आहे फाउंड ऑन होल प्लॅनेट और होल अर्थ इन ऑल थ्री स्टेट्स. तिन्ही स्टेट, तिन्ही अवस्थामध्ये मिळतं. पदार्थांच्या ज्या तीन अवस्था आहेत, ओके, द्रव, स्थायू आणि वायू, म्हणजे सॉलिड, लिक्विड आणि काय आहे, गॅसियस. ओके, आता यामध्ये जे आहे स्टेट्स ऑफ वॉटर बघा, फर्स्ट ऑफ ऑल लिक्विड मिळतं, त्यामध्ये सॉलिड सुद्धा असतं, एकच सबस्टन्स आहे. आता केरोसिन जर बघितलं तर ते सॉलिड असतं का, पेट्रोल असतं का, डिझेल असतं का, लाकूड असतं का द्रव पदार्थात, ओके, लोखंड असतं का वायू अवस्थेत म्हणजे गॅसियस स्टेटमध्ये? नो. सो वॉटर इज ओनली हॅविंग दिस. गॅस म्हणजे स्टीम किंवा वेपर त्याला आपण म्हणतो. ओके, सॉलिड त्याला आईस आपण म्हणतो, आणि लिक्विड तर ती लिक्विडच आहे, वॉटर जे आपण वापरतो रोज. ओके, सो प्रॉपर्टीज, बेसिक प्रॉपर्टीज ऑफ वॉटर आपल्याला बघायचे, सेवन फंडामेंटल ऍस्पेक्ट्स ऑफ वॉटर. ओके, फिजिकल आणि केमिकल प्रॉपर्टीज नाहीत, आपण काय बघणार आहोत, बेसिक प्रॉपर्टीज ऑफ वॉटर सुरुवातीला बघणार आहोत. फंडामेंटल म्हणजे एकदम बेसिक, फंडामेंटलचा अर्थ बेसिक आहे. इज इट क्लिअर? तर मला सांगा तुम्ही फर्स्ट ऑफ ऑल, आतापर्यंत समजलं का? दोन तीन स्टुडंटना येस येस बोलला तुम्ही की लगेच आपण पुढे प्रोसीड करूया. चला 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 लवकर बोला. आतापर्यंत समजलेलं आहे? ओके, यस, गुड, व्हेरी गुड. रितिका शेलार, नवनाथ गुरुसळ, ओके, चला, यस. मयुरी गिरी, तुम्ही लेट आलेला आहात आणि तुम्हाला काय समजलं मग? ठीक आहे, एवढा तुम्ही समजून घेतलं. बरोबर, तुम्हाला जे टाइम दिलेली आहे त्याच्या 5 मिनिटात तुम्हाला यायचंय, 5 मिनिटात यायचंय, 5 मिनिटात. कळलं का नाही? येस, तुषारला समजलेलं आहे, पहिल्यापासून होता तुषार. ओके, फर्स्ट मी ज्या वेळेस रेकॉर्डिंग स्टार्ट करतो ना, हॅव अ नाईस मॉर्निंग, ज्या वेळेस म्हणतो हॅव अ नाईस मॉर्निंग, तिथून सगळेजण प्रेझेंट पाहिजेत. कारण पाठीमागच थोडस मी क्लिअर करतो, परत आजच्या लेक्चरचं जे बेसिक्स असतं ते सांगत असतो मी. ओके, तुम्ही जर लेट जॉईन बघितलं किंवा मग रेकॉर्डेड दाखव मी युट्यूबवर टाकतो त्यावेळेस जर तुम्ही बघितलं, इट्स नॉट फेअर. ओके, कारण लाईव्हला तुम्हाला अटेंड करायचं आहे आणि वेळेवर करायचं आहे. पंक्च्युअल आणि रेग्युलॅरिटी हिथं सुद्धा आहे. ओके, यस, पंक्च्युअलिटी आणि रेग्युलॅरिटी हिथं सुद्धा आहे. ओके, चला. वॉटर मॉलिक्युल्स आर व्हेरी स्मॉल, पहिलं आहे. किती स्मॉल आहे बरं, किती स्मॉल आहे? द वॉटर मॉलिक्युल कन्सिस्ट ऑफ 2 हायड्रोजन ऍटम्स अँड 1 ऑक्सिजन ऍटम. हे तर तुम्हाला माहित आहे. अ क्युबिक इंच, एक क्युबिक इंच, नॉट क्युबिक मीटर, वन क्युबिक इंच ऑफ वॉटर कंटेन्स. नाऊ आय थिंक यू ऑल आर सो लेझी टू काउंट दिस नंबर. 6 च्यावर किती झिरो आहेत बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, and 23. Okay, 23.
zeros is 10 raised to 22. 6 into 10 raised to 22. Have you ever thought these much of water molecules are found in a single tiny drop of water having 1 cubic inch size? No, it's unimaginable. It's incalculable. No any calculator can calculate, so it is incalculable. No any computer can compute, so it is incomputable. Okay, compute manje kay ahe mojne. Okay, computer sudha he moju shakat nahi. So a snowflake, jo solid part hai, the solid may be comprised of 180 and 9 zeros means into 10 raised to 9 kara water molecules. Okay, second importantly here, as far as the water molecule is concerned, is the water molecules are polar. So water molecule is both asymmetrical and polar. The electronic charge is unevenly distributed. हे तर पोलार आहे. तुम्हाला याच्या अगोदर आपण जनरल प्रॉपर्टीज मध्ये सुद्धा शिकलेलो आहोत, फंडामेंटल प्रॉपर्टीज मध्ये आपण शिकत आहोत. बघा, जनरल प्रॉपर्टीज, फंडामेंटल प्रॉपर्टीज हे आपण शिकत आहोत. फिजिकल आणि केमिकल प्रॉपर्टीज आपण सेपरेट लेक्चर मध्ये शिकणार आहोत, कारण ते खूप महत्वाचं आहे. हे सुद्धा महत्वाचं आहे, ते समजण्यासाठी हे महत्वाचं आहे. ओके, सो द लार्ज ऑक्सिजन ऍटम हॅज निगेटिव्ह इलेक्ट्रिकल फील्ड अँड द टू स्मॉलर हायड्रोजन ऍटम्स हॅव पॉझिटिव्ह फील्ड. ओके, लार्ज जो ऍटम आहे तो निगेटिव्ह फील्ड जास्त आहे, कारण हा हायली इलेक्ट्रोनिगेटिव्ह आहे आणि दोन पॉझिटिव्ह काय आहेत, हायड्रोजन ऍटम्स आहेत. आता स्टिकी महत्वाचं आहे यामध्ये. वॉटर मॉलिक्युल स्टिकी आहेत. बघा, भिंतीवर जर तुम्ही पाणी टाकलं तर ते ऍब्झॉर्ब करून घेतो, ऍडझॉर्ब करून घेतो. काय करून घेतो? ऍडझॉर्ब. ओके, सो वॉटर मॉलिक्युल्स मच ऍक्ट मच लाईक मॅग्नेट्स बिकॉज अपोजिट्स अट्रॅक्ट अँड लाईक्स म्हणजे सिमिलर रिपेल्स. जे अपोजिट असतात ते अट्रॅक्ट होतात आणि जे सेमसेम असतात ते रिपल्शन होतं त्यांच्यामध्ये, म्हणजे ते काय होतात, रिपेल होतात. ओके, आता बघा पुढं. हायड्रोजन बॉन्डिंग म्हणजे स्टिकीमध्येच मॉलिक्युल्स अट्रॅक्ट अँड स्टिक टू इच अदर अनलेस स्ट्रॉंगर फोर्सेस रिप अपार्ट दीज ऍडेझिव्ह बॉन्ड्स. बघा, वॉटर मॉलिक्युल मध्ये जो बॉन्ड असतो तो ऍडेझिव्ह बॉन्ड असतो, ऍडेझिव्ह. आणि वॉटर आणि ऑइलच्या मध्ये, भिंतीच्या मध्ये जो फोर्स असतो तो कोहेझिव्ह असतो. त्यामुळे ऍडेझिव्ह म्हणजे सेम वॉटर मॉलिक्युल मधला फोर्स, इंटरमॉलिक्युलर अट्रॅक्शन, त्याला ऍडेझिव्ह म्हणायचं. आणि डिफरंट मॉलिक्युल मधला जो फोर्स असतो त्याला कोहेझिव्ह म्हणायचं. ऍडेझिव्ह फोर्स आणि कोहेझिव्ह फोर्स ध्यानात घ्या. आता सेम म्हणजे वॉटर मॉलिक्युल मधला जो बॉन्ड आहे तो बॉन्ड रिप अपार्ट करायचा आहे. त्याला असा रिप अपार्ट म्हणजे त्यांच्यातल्या बॉन्डिंग डिस्टरप्ट करायचं आहे, डिस्टर्ब करायचं आहे, डिटेरिओरेट करायचं आहे. तर त्यांना त्या बॉन्डला रिप अपार्ट करण्यासाठी, ओके, त्या बॉन्डला ब्रेक करण्यासाठी मग काय करावं लागतं, स्ट्रॉंगर फोर्सेस लावावे लागतात. किंबहुना किंवा नाही तर ते काय होतात, हे मॉलिक्युल्स आपल्या स्टिक पोझिशनलाच राहतात. ओके, सो द असिमेट्रिकल शेप ऑफ वॉटर मॉलिक्युल प्रोव्हाइड्स अ व्हरायटी ऑफ बॉन्डिंग फॉर्मेशन. शेप कसा आहे त्यांचा, टेट्राहेड्रल आहे. असिमेट्रिकल असल्यामुळे स्कोप जास्त आहे, किंवा आपण म्हणूया त्यांच्यामध्ये चान्सेस आणि प्रोबॅबिलिटीज, ओके, आणि अल्टरनेटिव्ह ऑप्शन जास्त आहेत बॉन्डिंग, वेगवेगळे बॉन्डिंग तयार करण्याचे. असिमेट्रिकल शेप असल्यामुळे वॉटर मॉलिक्युलचा त्यांच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं बॉन्डिंग होऊ शकतो. ओके, अलाउिंग डायव्हर्स कॉन्फिग्युरेशन दॅट इन्क्लूड काउंटलेस वन ऑफ अ काइंड क्रिस्टलाइन स्नोफ्लेक्स. ओके, आता बघा, लक्षात घ्या. नेक्स्ट आपण बघूया, वॉटर मॉलिक्युल्स आर स्टिकी. त्यामध्ये व्हॉट हॅपन्स वेन यू एक्झेल क्लोज टू ग्लास सर्फेस. पाणी पित असताना तुम्ही एक्झेल केलं म्हणजे हवा बदल बाहेर सोडली नाकातून तोंडातून, तर द ग्लास फॉग्स अप, फॉग येतात त्यामध्ये. मेनी ऑफ युअर एक्झेल्ड वॉटर मॉलिक्युल्स हॅव बिकम स्टक टू द अवेलेबल ऑक्सिजन ऍटम्स. 10 मिनिटानंतर आपण परत रिस्टार्ट करूया, ध्यानात घ्या. परत सगळ्यांनी जॉईन व्हायचं 10 मिनिटानंतर. इज इट क्लिअर? ओके, आता तुमचं एक्झेल्ड वॉटर मॉलिक्युल असतं ना, ते स्टक होतं ग्लास सर्फेसवर, कारण वॉटर स्टिकी असल्यामुळं. बरोबर आहे. आता द अबिलिटी ऑफ दिस वॉटर वेपर मॉलिक्युल्स टू स्टिक. आता वॉटर मॉलिक्युल स्टिकी असण्यामागं जे आहे महत्वाचं, इथे जी इमेज दाखवलेली आहे ती जी आहे ती वेगळी आहे, ती गेशियस साठी आहे. परंतु महत्वाचं लक्षात घ्या, द एबिलिटी ऑफ दिस वॉटर वेपर मॉलिक्युल्स, वॉटर वेपर मॉलिक्युल्स, ओके,
कारण आपण एक्झेल करत असताना ऍक्च्युअली आय डोंट स्मोक अँड यू ऑल्सो डोंट स्मोक ओके बट आपल्याला समजून घ्यायचं यातलं सायन्स यातला ज्या स्मोक आपण करतो त्यातला जो मॉइश्चर बाहेर येतो ओके मॉइश्चर ओके स्मोक बरोबर सो ॲबिलिटी ऑफ दिस वॉटर वेपर मॉलिक्युल्स टू स्टिक टू मेनी मटेरियल सर्फेस सच एज जिप्सम ऑलबोर्ड इन युअर लिव्हिंग रूम इज कॉल्ड ऍडसॉर्प्शन ऍडसॉर्प्शन आणि ऍब्झॉर्प्शन मधला फरक काय आहे स्पंज जो असतो ना स्पंज तो वॉटर मॉलिक्युलला शोषून घेतो त्यावेळेस त्याला म्हणायचं ऍब्झॉर्ब त्याला त्यावेळेस काय म्हणायचं ऍब्झॉर्ब ओके आणि ज्यावेळेस तुम्ही चिखल भिंतीवर फेकता त्यावेळेस तो चिखल भिंतीला चिकटून राहतो वर स्टिक करून राहतो त्याला म्हणायचं ऍडसॉर्ब ऍब्झॉर्ब आणि ऍडसॉर्ब मधला फरक समजला का पाणी भिंतीवर शिंपडलं तर ते ऍब्झॉर्ब आणि जर चिखल भिंतीवर फेकला तर तो ऍडसॉर्ब हे समजलं इथपर्यंत तुम्हाला तर महत्वाचं आहे की ज्यावेळेस स्मोक केलं जातं त्यावेळेस व्हॉट डज बघा खालचा प्रश्न ध्यानात घ्या व्हॉट डज अ नॉन स्मोकर नोटीस आफ्टर डिपार्टिंग अ गॅदरिंग ऑफ सिगारेट स्मोकर सिगारेट स्मोकरची गॅदरिंग मधून किंवा गर्दीमधून ज्यावेळेस आपण बाहेर येतो त्यावेळेस आपल्या कपड्यावरती तो स्मोक चिकटल्यामुळं दुसऱ्या लोकांना आपल्या कपड्यामधून तो वास येतो बिकॉज द नॉन स्मोकर स्मेल्स ऑफ सिगारेट्स ड्यू टू स्मोक मॉलिक्युल्स हॅव्हिंग बिकम ऍडसॉर्ब टू द क्लोदिंग आपल्या कपड्यावरती काय झालेलं आहे क्लोदिंग वर ऍडसॉर्ब झालेलं असतं त्याच पद्धतीनं वॉटर मॉलिक्युल सुद्धा कसं आहे स्टिकी आहे आणि तो काय होतो ऍडसॉर्ब होतो इज इट क्लिअर नाउ फोर्थ आउट ऑफ सेवन फंडामेंटल एस्पेक्ट ऑफ वॉटर द फोर्थ फंडामेंटल एस्पेक्ट इज मॉलिक्युल्स वॉटर मॉलिक्युल्स आर लिटल बंडल्स ऑफ एनर्जी एवढी एनर्जी बघा आता एनर्जी कशी असते त्यांच्यामध्ये बघूया आपण उदाहरण तुम्हाला त्याचा प्रूफ आणि एव्हिडन्स सुद्धा देतो मी आपल्या राजरोसच्या उदाहरणामधून एनर्जी इज द कपॅसिटी टू डू वर्क कपॅसिटी आहे कपॅसिटी नाही म्हणायचं त्याला ऍबिलिटी नाही म्हणायचं एबिलिटी ए आहे ना तिथं तर कपॅसिटी कपॅसिटी कप्या नाही ओके वाय ए नाही तिथं सो एनर्जी इज द कपॅसिटी टू डू वर्क काम करण्याची क्षमता म्हणजे ऊर्जा म्हणजे एनर्जी which consists of the transfer or transformation of energy okay आता लक्षात घ्या increased thermal energy जर आपण हीट जर वाढवली पाण्याची तर मे बी ट्रान्सफॉर्म टू इन्क्रीज्ड काइनेटिक एनर्जी तर त्याची ऊर्जा वाढते एनर्जी वाढते कशी काय बघूया ज्यावेळेस पाणी सॉलिड स्टेट मध्ये असतं सॉलिड स्टेट मध्ये त्यावेळेला काय होतं बरं त्याची एनर्जी कमी असते वॉटर मॉलिक्युल पेक्षा ज्यावेळेस ते लिक्विड कंडिशन मध्ये असते त्यावेळेस ते जास्त होते आणि ज्यावेळेस ते वेपर कंडिशन मध्ये असते स्टीम कंडिशन मध्ये असते त्यावेळेस त्याची एनर्जी ही जास्त असते ध्यानात घ्या पदार्थांच्या तिन्ही अवस्था म्हणजे थ्री स्टेट्स मध्ये वेपरच्या मध्ये एनर्जी जास्त असते कारण जेवढी थर्मल एनर्जी आपण वाढवू तेवढी वॉटर मॉलिक्युलची एनर्जी ही वाढणार आहे कायनेटिक एनर्जी त्याची वाढणार आहे आता एक्झाम्पल आपण बघूया त्याचं आता हे काही बेसिक रूल्स आहेत तुम्हाला माहित असायला पाहिजे वेट ऑलवेज मूव टुवर्ड्स ड्राय ओके वेट जे मॉलिक्युल किंवा एलिमेंट असतात ते ड्राय कडे काय होतात मूव होतात वॉर्म ऑलवेज मूव टुवर्ड्स कोल्ड गरम जे असतं ते थंड कडे काय होतं मूव होतं ओके अँड आउट ऑफ सेवन फंडामेंटल एस्पेक्ट ऑफ वॉटर द फिफ्थ इज व्हेरी इम्पॉर्टंट दॅट लिक्विड म्हणजे वॉटरच्या ज्या तीन स्टेट्स आहेत वेपर लिक्विड अँड आईस सिम्पली रिप्रेझेंट थ्री डिस्टिंक्ट स्टेजेस ऑफ एनर्जी ट्रान्सफर आता वेपरची एनर्जी ट्रान्सफर कशी जास्त आहे का कमी ते बघूया लिक्विडची कशी आहे आणि आईसची कशी आहे म्हणजे वॉटर ज्यावेळेस गेशियस स्टेट मध्ये असतं त्यावेळेस त्याची एनर्जी जास्त कशी असते ते बघायचंय वॉटर ज्यावेळेस लिक्विड स्टेट मध्ये असतं त्यावेळेस त्याची एनर्जी मॉडरेट असते म्हणजे मेडियम असते आणि वॉटर ज्यावेळेस सॉलिड स्टेट मध्ये असतं म्हणजे इन द फॉर्म ऑफ अँड आईस त्यावेळेस त्याची एनर्जी ही मिनिमम असते हे सुद्धा आपल्याला बघायचं आहे सो वॉटर मॉलिक्युल आर मूव्हिंग ऍट व्हेरिंग स्पीड्स दॅट इन्क्रीज ऑर डिक्रीज ऍज द एम्बियंट टेम्परेचर रायजेस ऑर फॉल्स रूम टेम्परेचर म्हणजे एम्बियंट टेम्परेचर म्हणजे रूम टेम्परेचर जो तुमचा आहे तो वाढला किंवा कमी झाला ओके तर कशा पद्धतीनं वॉटर मॉलिक्युलची एनर्जी मध्ये चेंजेस येतात ते आपल्याला बघायचं आहे वॉटर मॉलिक्युल मधल्या एनर्जी म्हणजे वॉटर मॉलिक्युलचा मूव्हिंगचा स्पीड वॉटर मॉलिक्युलची एनर्जी कशी काउंट करायची वॉटर मॉलिक्युलची एनर्जी हे त्याच्या स्पीड वरून काउंट करायची मुव्हिंगच्या स्पीड वरून ओके
आता फॉर एक्झाम्पल बिलियर्ड बॉल्स तुम्हाला माहित असेल तो खूप वेगाने पळतो ओके रायकोचेटिंग बिलियर्ड बॉल्स ऍट सच हाय वेलॉसिटीज मोस्ट ऑफ द वॉटर मॉलिक्युल्स सिम्पली हॅव टू मच मोमेंटम टू स्टिक टू अदर मॉलिक्युल्स अँड दस रिमेन डिस्पर्स ऍट वेपर आता वेपर कंडिशन मध्ये ते स्टिक होतात जास्त करून ओके सबस्टन्सेसला किंवा दुसऱ्या ऑइल सर्फेसला किंवा सपोर्टला किंवा सबस्ट्रॅटमला बिकॉज वेपर कंडिशन मध्ये इथं काय म्हटलेलं आहे दे सिम्पली हॅव टू मच मोमेंटम टू मच स्पीड टू स्टिक त्यांचा स्पीड एवढा जास्त आहे की त्यांना स्टिक व्हायला वेळ मिळत नाही त्यामुळे वेपर कंडिशन मध्ये ते डिस्पर्स असतात स्कॅटर्ड असतात विखुरलेले असतात समजताय का त्यामुळं हे लक्षात घ्या वेपर कंडिशन मध्ये स्पीड जास्त आहे परंतु स्टिकीनेस कमी आहे ओके सो एनर्जी अँड स्टिकीनेस या दोन गोष्टी ज्या आहेत ते वेगवेगळ्या आहेत आता आउट ऑफ सेवन फंडामेंटल ऍस्पेक्ट आपण पाचवा बघत होतो त्यामधला सेकंड इम्पॉर्टंट स्टेटमेंट ऍट स्लोअर मॉलिक्युल्स स्पीड्स सम ऑफ द इंटरॅक्टिंग वॉटर मॉलिक्युल्स फॉर्म ग्रुप्स ओके तर मॉलिक्युल जर स्पीड झाला तर ते आजूबाजूच्या वॉटर मॉलिक्युलशी इंटरॅक्ट करू शकतात फॉर एक्झाम्पल लिक्विड मध्ये सो दिस ग्रुप्ड मॉलिक्युल्स टेंड टू हॅव सफिशियंट मोमेंटम टू अवॉइड अ फिक्स्ड बॉन्ड विथ द अदर परंतु मीडियम स्पीड असल्यामुळं फिक्स बॉन्ड सुद्धा तयार होत नाही परंतु ते त्या पॅक पासून किंवा त्या बॉन्डिंग पासून इस्केप सुद्धा होऊ शकत नाही म्हणजे लिक्विड कंडिशन मध्ये समजून घ्या वेपर कंडिशन मध्ये काय आहे स्पीड जास्त स्टिकीनेस कमी वॉटर मॉलिक्युल मध्ये मीडियम आहे सगळं स्पीड मीडियम परंतु बॉन्डिंग सुद्धा तुटत नाही त्यामुळे डिस्पर्स सुद्धा ते जास्त होत नाहीत आता बघा ऍज वॉटर कूल्स अजून टेम्परेचर आपण कमी केलं द बॉन्ड्स ऑफ दी स्लोविंग मॉलिक्युल्स अजून ते काय होतात मॉलिक्युल स्लो होतात आणि त्यांचे बॉन्ड कसे होतात मेंटेन्ड फॉर लॉंगर बिफोर ब्रेकिंग अँड रिफॉर्मिंग अकर्स त्यामुळे ते अजून घट्ट एकदम जे आहे एकमेकांना चिपकतात त्यामुळे बर्फामधला जो बॉन्डिंग आहे तो नक्कीच पाण्यापेक्षा जास्त आहे आणि वाफेपेक्षा जास्त पाण्यामध्ये आहे वाफेमध्ये बॉन्डिंग कमी आहे डिस्पर्स परंतु स्पीड जास्त आहे स्पीड आणि बॉन्डिंग ह्या दोन्ही गोष्टी यामधले महत्वाच्या ध्यानात घ्या सो डेन्सिटी ऑफ द डेन्सिटी डेन्सिटी म्हणजे काय आहे व्हॉल्यूम पर एरिया आहे बरोबर आहे त्यामुळे कमी जागी जर जास्त पाणी असेल द डेन्सिटी ऑफ द कूलिंग लिक्विड इन्क्रीजेस ऍज द कॉम्प्रेसिव्ह फोर्सेस ऑफ द स्ट्रॉंगर हायड्रोजन बॉन्ड्स कंडेन्स द मॉलिक्युल्स टाइटर त्यामुळं लिक्विड ज्यावेळेस कूलिंग आपण करतो त्यावेळेस त्याची डेन्सिटी वाढते डेन्सिटी वाढल्यामुळे हायड्रोजन बॉन्ड हे स्ट्रॉंगर होतात आणि मॉलिक्युलला टाइटर कंडेन्स करतात बाइंड करतात या गोष्टी महत्वाच्या आहेत सो कोल्ड वॉटर इज डेन्सर दॅन वॉर्म वॉटर इज इट क्लिअर सिमिलर टू वॉर्म एअर रायझिंग वॉर्म वॉटर विल फ्लोट अबव द कोल्ड वॉटर बघा लक्षात घ्या हे खूप महत्वाचे सेंटेन्सेस आहेत कोल्ड वॉटर जे आहे ते वॉर्म वॉटर पेक्षा घनदाट आहे ओके आणि सिमिलर टू वॉर्म वॉटर रायझिंग वॉर्म वॉटर जेवढं राईज होतं तेवढं वॉर्म वॉटर काय होतं कोल्ड वॉटरच्या अबोव फ्लोट होतं कारण ते हलकं असतं त्यामुळे थंड पाण्याच्या वर तरंगत राहतं वाफ म्हणजे काय आहे एक मिनिट राहिलेला आहे त्यानंतर आपण परत रिजॉईन करणार आहोत ध्यानात घ्या समजतंय का आता वेपर लिक्विड आणि आईस सिम्पली रिप्रेझेंट थ्री डिस्टिंक्ट स्टेजेस आता 4 डिग्री सेल्सिअसला एवढं कमी होतं की लिक्विड मॅक्सिमम पॉसिबल डेन्सिटीला राहतं त्याच्या पुढे काय होऊ शकत नाही ते सॉलिड होऊ शकत नाही त्यामुळं 4 डिग्री सेल्सिअस पेक्षा जर जास्त जर आपण फ्रीज केलं तर तुम्ही फ्रीज थॉ इफेक्ट तुम्ही बघता आणि एक्सप्लोर होऊ शकतं ते एक्सपांड होऊ शकतं बाटलीमधून बर्फ तयार होत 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 बाटली फुटू शकते ओके म्हणजे त्यांच्यामधला बॉन्ड एवढा स्ट्रॉंग होऊ शकतो ओके स्टुडेंट सो वी विल लर्निंग अबाउट दी वेपर लिक्विड अँड आईस सिम्पली रिप्रेझेंट 3 डिस्टिंक्ट स्टेजेस ऑफ एनर्जी ट्रान्सफर सो यू कॅन इझिली टेस्ट एक्सपेरिमेंटली इन युअर होम राईट ऑन युअर बेड ओके यू कॅन इझिली टेस्ट दिस एक्सपान्शन बाय पुटिंग अ फुल ग्लास ऑफ वॉटर इन टू अ फ्रीझर द रिझल्टिंग आईस विल एक्सपांड अबाउट द टॉप ऑफ द ग्लास अँड कॅन ब्रेक अ क्लोज्ड कंटेनर यस सो दिस इज अ पॉवर एनर्जी ट्रान्सफर मध्ये बघा त्यांच्यामधले बॉन्डिंगचं म्हटलं महत्वाचं हे आहे पॉइंट मुद्दा आहे हा आता बघा वॉटर लॉ युनिव्हर्सल सॉल्व्हेंट म्हणण्यामागं कारण काय आपण पहिल्यापासून 11वीपासून ऐकत आलेलो आहोत बट हियर वी आर गोइंग टू टेस्ट इट दॅट व्हाय वॉटर इज कॉल्ड ऍज अन युनिव्हर्सल सॉल्व्हंट व्हॉट हॅपन्स वेन यू पुट अ क्यूब ऑफ शुगर इन टू लिक्विड क्यूब ऑफ शुगर ज्यावेळेस तुम्ही टाकता त्यावेळेस शुगर मॉलिक्युल हा पोलार आहे आणि वॉटर पोलार आहे मागं आपण प्रॉपर्टीज मध्ये शिकलेलोच आहोत
that water is also polar molecule because having the positive hydrogen atom and negative oxygen atom. Okay, so this positive end in water molecule and negative end of water molecule makes it a polar molecule. Similarly, sugar molecule is also polar. What happens when polar molecule combines together? What happens when polar molecule add up into the glass of water? So polar molecule madhe interaction kasa hota te aplyala yamadhe baghaycha aahe. So the sugar dissolves because the positively charged hydrogen ends of the water molecule. Water molecule madhe kutla end, positive end, have sufficient strength to pull the slightly polarized sugar molecule apart from sugar cube. The sugar jo cube jar tumhi takla tyamade, okay, cube of sugar, tyavis to sugar separate ka hota, karan sugar madla negative end ani acha positive end, okay, it interacts together. Jar kontha positive wala jar tumhi takla, positive wala jari takla, tar yacha water molecule cha negative end kay karel tyala रिप अपार्ट करेल. ओके तर हित महत्त्वाचं हे आहे की ते काय होतात, डिझॉल्व होतात. तर मिसिबिलिटी हा तर एक महत्त्वाचं कारण आहेच बाबा की वॉटर हे युनिव्हर्सल सॉल्व्हंट असण्या माग. द रिझल्ट इज अ सोल्युशन इन विच वॉटर इज द सॉल्व्हंट अँड शुगर मॉलिक्युल इज द सोल्युट. सॉल्व्हंट हा जास्त क्वांटिटी मध्ये असतो आणि सोल्युट हा कमी क्वांटिटी मध्ये असतो, ते मी बघितलेलं. आणि सोल्युट आणि सॉल्व्हंट सोल्युशन बनतो. ओके सो वॉटर इज द युनिव्हर्सल सॉल्व्हंट. So polar water molecule is stronger than cohesive forces holding the polar sugar molecules together. Okay, the water molecule is stronger ahe, sugar cha sugar sudha polar ahe, pan polarity water ki jast ahe, tyamule te tyala kay karto, rip apart karto mhanje tas tar apan daily life madhe jar aplya meaning jar baghitlo tar tyala phadto asa arth aahe tyacha. Okay, so water often is called universal solvent. It can pull apart many substances whether comprised of polar molecules or charged ions. Kuni aso pan matvacha ata pudho tar yenarach ahe. Baka water chi power sulfuric acid pesha jast ahe. Kari water can oxidize, water can melt, water can dissolve, water can destroy more substances than sulfuric acid. Oh my god, have you ever thought about it? It's unbelievable, unimaginable. Okay, so this fundamental aspect is very important. Okay, so water ha oxidize karu shakto, water ha melt karu shakto, water ha dissolve karu shakto, water ha destroy karu shakto more substances than sulfuric acid. Baba no, te acid asun sudha jasta ahe. Ata lakshat ghya dusra ek mahatvacha, water and oil do not mix. Why they don't mix with each other? Because what happens when you put a chunk of wax in water? Baka sugar cha cube takla, sugar cha cube takla to sugar kay hoto, dissolve hoto. Pan ka dissolve hoto he apan baghitlo. Ata javes tumi wax, javes when you put a chunk of wax in water, panyamadhe javes wax cha tukda takta tyas kay hoto baka, the simple answer is not much. Te dissolve karat nahi kya mix hot nahi. The wax is comprised of non-polar molecule. Ani water tar polar ahe, sugar cube sudha polar hota, tyamule polar kay jhalo, dissolve jhalo te. But here wax is non-polar. Wax is non-polar. And the non-polar and polar cannot mix with each other properly. So wax is comprised of non-polar molecules that remain unaffected by the pull of hydrogen. This is also very important. So dissolve the non-polar wax, you will need to use non-polar solvent such as gasoline. Tyamule non-polar la jar dissolve karaycha asel, non-polar la jar solubilize karaycha asel, non-polar la jar mix karaycha asel, that solvent should be or must be non-polar. Okay, so that is why the water and oil or water or wax and water and silicon do not mix. Samajhla ka? आता बघा पुढं. आता एक महत्वाचा एक्सपेरिमेंट आपण रोजच्या गोष्टीमध्ये पाहूया. सर्फेक्टेंट्स म्हणजे जे तुम्ही निर्मा किंवा ते रिन म्हणून असतात ना तुमचे भांडी घासायचे. ओके, मॉलिक्युल्स नोन ॲज सर्फेक्टेंट, सर्फेस ऍक्टिव्ह एजंट्स आर पोलार ऑन वन एंड. ते एका एंडला पोलार आहेत, त्यामुळं वॉटरशी सुद्धा अट्रॅक्टिव्ह आहेत, आणि एका बाजूला नॉन पोलार आहेत,
म्हणजे ते ऑइलची सुद्धा अट्रॅक्टिव्ह आहेत. ओके, तर एका एंडला पोलार आणि एका एंडला नॉन पोलार असल्यामुळं ते दोन्हीशीही काय आहे, अटॅच होतात, वॉटर आणि ऑइल दोन्हीशीही. सो व्हॉट हॅपन्स वेन यू ऍड वॉर्म वॉटर अँड सोप टू अ सिंक फिल्ड विथ ग्रीसी पॅड्स? हा शेवटचा प्रश्न महत्वाचा लक्षात घ्या. काय होतं ज्यावेळेस तुम्ही गरम पाणी टाकता, सॉरी, आणि साबून टाकता कशामध्ये, अशा सिंक मध्ये किंवा बेसिन मध्ये की ज्याच्यामध्ये ग्रीस लागला म्हणजे ऑइल, तर ग्रीस मध्ये साबून आणि इकडे पाणी, मग मधला जो साबून आहे तो पाण्याला सुद्धा चिकटतो, पाणी सुद्धा त्याच्यावर ऍब्झॉर्ब होतं आणि ग्रीस सुद्धा होतं, कारण त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह एंड्स दोन्ही आहेत आणि त्यामुळं हे डिटर्जंट्स किंवा सर्फेक्टंट्स वापरले जातात. सो द सोप मॉलिक्युल्स अटॅच देमसेल्व्ह टू बोथ द ग्रीस मॉलिक्युल्स अँड द वॉटर मॉलिक्युल्स, अलाउंग यू टू रिन्स द एंटायर मेस. जो काही मेस झालाय, मेस म्हणजे काय आहे, जो काही खराब झालेला आहे डाऊन द ड्रेन. ओके, ते सगळं